नमस्ते. आज आपल्याला ताई काय करून दाखवते बघूया. आज कोणता केक बनतोय ते आपण बघूया. आणि केक खूप इझी आहे, तर रेसिपी तुम्ही बघा, आपण एकत्र बघूया, नंतर आपण लास्टला डिस्कशन करू. 3, 2, 1 स्टार्ट. हे आपले बिस्किट घेतलेत, मिलानो साखर आणि आपल्याला ब्रेड दिसतं समोर. आणि असली इथे हे सिरप, आपले चॉकलेट सिरप असतं, ते दूध, पाणी आणि ब्रेडचे आउटर कव्हर, आउटर लेयर्स काढले, ते कडक असतात ते, म्हणजे ते आतले ठेवलेत. ते बिस्किट घेतले तिने मिलानोचे, कमीत कमी 8-10 बिस्किट आहेत. त्याला चुरून मिक्सरमध्ये ग्राइंड करणार आहे तिला. आता हे मिक्सरमध्ये झाले ग्राइंड करून, बरोबर ना? आता त्याच पावडर मध्ये जराशी पावडर ती काढून घेतली, बाकी त्या मिक्सर मध्येच आहे. जराशी पावडर काढून घेतली, जराशी मिक्सर मध्ये थोडीशी काढली आणि त्याच्यामध्ये दूध, तो पण जरासा दूध गरम दूध टाकलं त्याच्यामध्ये. आता त्याची पेस्ट सारखी बनवली, म्हणजे पेस्ट बनवायच्या ह्या हिशोबाने दूध टाकायचं आणि पावडर ठेवायची. आपली पेस्ट झाली. आता इकडे साखर घेतलंय, साखरमध्ये आपलं नॉर्मल पाणी टाकलेलं साखरमध्ये, आणि त्याला ह्या जागी आपण नॉर्मल टाकलं, गरम टाकलं तर चालेल का? नॉर्मल टाकायचं, नॉर्मल टाकायचं ना. आणि ते जरा पाणी ढवळून घेतलं. आता एका प्लेट मध्ये जी आपण पेस्ट बनवली होती त्या मिलानोच्या ह्याची, त्याची खाली टाकली, त्याच्यावरती ब्रेड ठेवला. ब्रेड वरती आता तो साखरेचा पाणी तो लावते ती. अरे वा, म्हणजे एक स्वीट फ्लेवर, स्वीटनेस येईल त्याला, आहे ना, नॅचरल स्वीटनेस. आता मुलांना केक पाहिजे असतो ना, तर आपण ब्रेड आणायचं आणि आज बिस्किटचा एक पुडा आणायचा, क्रीम, ब्रेड, साखर आणि बिस्किट आहे घरी असं बिस्किट आणायचं. आता ते जे हे कसं सॉस सारखं झालं मग, है ना, आपलं ते साखरेचं पाणी सुद्धा, आणि त्यानंतर आपलं चॉकलेटचं बिस्किटांचं ते परत त्याच्यावरती टाकलं, त्याच्यावर परत ब्रेड ठेवलं, आणि परत त्याच्यावर साखरेचं पाणी, आणि मग त्याच्यावरती परत येत असेल, म्हणजे ती लेअर बनवत असेल, लेयर्स बनवते. आता आपल्याला केवढं छोटं आहे केवढं मोठं आहे ते आपण डिसाईड करायचं. परत त्याच्यावरती अजून एक ब्रेडचं स्लाइस, त्याच्यावरती परत आपलं साखरेचं पाणी टाकलंय तिने, साखरेचं पाणी लावते, आणि त्याच्यावरती परत आपली ती, म्हणजे आपण त्या हिशोबाने आपली ती पेस्ट बनवायची. 4 का 5 घेतले होते ना, ब्रेडच्या हिशोबाने आपण अंदाजाने ती पेस्ट बनवायला पाहिजे. किंवा पेस्ट कमी पडली त्या चॉकलेटची, मिलानोची, तर आपल्याला कमी वाटेल मध्ये. आपण एक बिस्किटचा पुडा 10 रुपयाचा आणायचा, परत साखरेचा पाणी, चौथा ब्रेड आहे ना खालून पासून, चौथा ब्रेड टाकलाय. आता परत त्याच्यावरती ते पेस्ट, म्हणजे ते लेअरिंग पूर्ण ऑलमोस्ट सेम आहे. ब्रेड, शुगर वॉटर आणि ते लेअर. आता त्याच्या बाजूला सुद्धा लावलं, म्हणजे सर्व लावलं, पाण्याचं, साखरेचं पाणी, केक वाटतोय, ब्रेड वाटतच नाही. आता बघ, ते उरलेलं ते होतं ना पावडर, अर्धी त्याची पेस्ट बनवली आणि अर्धी ती आता त्याच्यावरती सर्व टाकते ते. म्हणजे तो बिस्किटचा जो कुरकुर हे असतो ना, चुरा तसा थोडासा टाकला, सर्व नाही टाकला. आता ह्याच्यात ते दूध टाकते बघ, दूध उरलेल्याच्या ह्याच्यात, आणि तो थोडासा टाकला. तिकडे पेस्ट नाही बनवलं, तिकडे पेस्ट बनवलं नाही, इकडे काहीतरी वेगळं करते ती, पिठासारखं बनवते, पीठ बनवते, गोला बनवला, म्हणजे डिझायनिंग साठी असेल. त्या जागी त्याच पिठाचा पेस्ट बनवली, आता ह्या पिठाचा तिने गोला बनवला, पीठ बनवलं, आणि त्याचं हे आपला परवासारखं आहे. त्या केकवर तिने कसं ते डिझायनिंग केली होती, सेम डिझायनिंग. म्हणजे अशी डिझायनिंग आपण सर्व केकवर युज करू शकतो. अर्धा कापल्या, ऑब्व्हियसली ते आता 2 फुलं होतील, है ना, म्हणजे गुलाबाची फुलं, मस्त. हे 2 गुलाबाची फुलं झाली. आता हे सिरप, हे ऍक्च्युअली ना, तुम्ही केक बनवणार, केकचे लवर असाल ना, केक बनवायची घरी जर आवड असेल, तुम्हाला ही बॉटल आणावीच लागेल चॉकलेट सिरपची, आणून ठेवायची ही बॉटल. आता बघा, तिने असे स्लांट तिने लाईनी खेचल्यात, आणि कोपऱ्यात ज्या लाईनीतून तिकडे एंड झाल्या तिकडून परत ती हे चॉकलेट लेअर सोडते, म्हणजे असं खाली पण दिसेल अशी लाईन्स, खाली, म्हणजे पूर्ण ते ब्रेड वाटणारच नाही. म्हणजे केकचं एक डिझाईन पण चांगली दिसली. आणि ते तिने 2 नाही, तिने 5-6 बनवलेत बघा ते तेवढ्या पिठाचे. तर तुम्ही पण तसे बनवायचे. आपलं केक एकदम ऑलमोस्ट रेडी. आणि तो कापून नाही दाखवला, कारण ते कोणाला तरी, आता ते तुम्हाला मी सांगतो, ह्या व्हिडिओ जेव्हा बनवला मी बोललो तू टेस्टिंग का नाही केली, कापून का नाही दाखवलं, तर ते म्हणाली आमच्याच बिल्डिंगमध्ये कोणाचा तरी बर्थडे होता, तर तिने तो केक बनवून त्यांना बर्थडे गिफ्ट केला.
ते एक चांगली गोष्ट आणि झाली, आता कारण आपण कोरोनामध्ये बाहेरून केक नाही आणू शकत आणि ना, बाहेर पडूच नाही शकत आपण. तर तेव्हा तिने स्वतः बनवला आणि केक दिला. मग एक काम आम्ही तुम्हाला देतोय, ही रेसिपी तुम्ही बनवा आणि टेस्टिंग तुम्ही आम्हाला सांगा. आता कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला टेस्ट करून ही रेसिपी कशी वाटली. मला त्या रेसिपी बघून खूप छान वाटलं. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. आणि या व्हिडिओला दोन असू तर नक्कीच करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला व्हॉट्सअपवर शेअर करा.